BITचा परब 22 वर्षे जिथे बाबासाहेबांचं वास्तव्य होतं आणि सर्व चळवळीचं जे प्रमुख स्थान होतं, तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राष्ट्रीय स्मारक झालंच पाहिजे. ज्या काही बाबी आणि अडथळे आहेत, त्या लवकरात लवकर दूर करावे आणि आणखी एक मागणी अशी की तिथले जे स्थायिक आहेत, त्यांनी कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये. त्यांनी त्यांचं त्या ठिकाणी पुनर्वसन व्हावं. बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक हे बहुजन समाजाचं स्मृती केंद्र राहील, म्हणून आम्ही राष्ट्रीय स्मारकात रूपांतर व्हावं, अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. विजय मोहिते मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेरणा केंद्र समितीच्या वतीने अशी मागणी करू इच्छितो की हे जिथे बाबासाहेबांचं 22 वर्ष वास्तव्य होतं आणि सर्व चळवळीचं ते मेन स्थान होतं, अशा ठिकाणी आपण लवकरात लवकर हे राष्ट्रीय स्मारक व्हावं आणि जे काय अडथळे आहेत, ज्या काय बाबी आहेत, त्या लवकरात लवकर दूर होऊन आपण हे राष्ट्रीय स्मारक व्हावं. आणि त्याचबरोबर आमची अशीही मागणी आहे समितीच्या वतीने की तिथे राहणारे जे लोक आहेत त्यांची कुठल्याही पद्धतीची गैरसोय होणार नाही, तिथे त्यांचं पुनर्वसन व्हावं त्या ठिकाणी, परंतु हे राष्ट्रीय स्मारक व्हावं. ज्या पद्धतीने जगभरात जे महापुरुष झालेले आहेत त्यांचं राष्ट्रीय स्मारक बनलेली आहेत आणि ते जगाची प्रेरणा केंद्र बनलेली आहे, तसं हे भारतातलं ही BIT जिथे 22 वर्ष बाबासाहेबांचं वास्तव्य होतं आणि त्यांच्या जीवनातील अनेक घटना, सुखद दुःखद घटना याच ठिकाणी घडलेल्या आहेत. म्हणून हे भारतातील बहुजन समाजासाठी आणि भारतीय समाजासाठी एक हे स्मृती केंद्र आहे आणि म्हणून त्याचं लवकरात लवकर राष्ट्रीय स्मारकात रूपांतर व्हावं अशी आम्ही आपली अपेक्षा बाळगतो आणि मागणी करतो.